सावीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत गटारी स्पेशल नॉनव्हेज थाली, ज्यामध्ये आपण बनवणार आहोत चिकन मसाला, कलेजी फ्राय, एग मसाला, एग भुर्जी, एग ऑमलेट, ज्वारीची भाकरी आणि राईस। आता सर्वात प्रथम आपला एग मसाला आणि चिकन मसाल्यासाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे तो आपण करून घेणार आहोत। ज्यासाठी मी सर्वात प्रथम घेतलेले आहेत 4 ते 5 मोठे कांदे, जे मी उभे बारीक चिरून घेतलेले आहेत। आल्याचा एक मोठा तुकडा आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेऊन आपण त्या भाजून घेणार आहोत। यानंतर 2 मोठ्या वाट्या सुक्या खोबऱ्याच्या आपण किसून भाजून घेणार आहोत। यानंतर गरम मसाल्यासाठी 1 चमचा काळी मिरी, 2 ते 3 मसाला फूल, अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 मसाल्याची पानं, ज्याला आपण तेजपत्ताही म्हणतो, 2 छोटे तुकडे दालचिनी। आता हे सर्व आपण एकत्र खरपूस भाजून घेणार आहोत आणि मग याची वाटून पावडर करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण आपला जो गरम मसाला किंवा अख्खा मसाला जो आहे तो वाटून बारीक करून घेणार आहोत। त्यानंतर आपण जे भाजलेलं खोबरं आहे ते बारीक करून घेणार आहोत। खोबरं बारीक करून झाल्यानंतर आपला जो कांदा, आलं आणि लसूण आहे याची आपण एक चांगली पेस्ट करून घेणार आहोत। आणि त्यानंतर खोबरं आणि कांद्याची पेस्ट मिक्स करून आपण हे पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। हे बारीक वाटत असतानाच आपण यामध्ये 1 चमचा मीठ आणि आपण जो गरम मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मिक्स करून घेणार आहोत। आता सर्वात प्रथम आपण चिकन मसाला बनवणार आहोत। त्यासाठी आपण इथे पाव किलो चिकन घेतलेलं आहे, जे धुवून स्वच्छ करून घेतलं आहे। यामध्ये 1 चमचा दही, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेऊन आपण हे मिक्स करून मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत। चिकन अर्धा तास मॅरिनेट झाल्यानंतर आपण 2 चमचे तेलामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेणार आहोत आणि यावरच एक बारीक चिरलेला कांदा घेऊन हे छान खरपूस रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत। यावर आपण 1 टोमॅटो मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट करून ती तेलामध्ये परतून घेणार आहोत। आणि यानंतर आपलं जे चिकन आपण मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं ते यावर मिक्स करून घेणार आहोत। यावर आपण एक धुतलेली प्लेट ठेवून एक 10 ते 15 मिनिटासाठी आपलं जे चिकन आहे ते शिजू देणार आहोत। तुम्ही इथे बघू शकता चमच्याच्या सहाय्याने आपलं चिकन तुटलं जात आहे। यावर आपण घेणार आहोत 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा कसुरी मेथी आणि जे कांद्या खोबऱ्याचं वाटण आपण तयार केलेलं आहे ते आपण एक छोटी वाटी यामध्ये टाकून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत। इथे ज्या वाटीने आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं त्याच वाटीने मी 3 वाटी पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहे। यानंतर आपण यामध्ये 1 चमचा मीठ घेऊन त्यावर झाकण ठेवून चिकन जे आहे ते आपण 10 मिनिटासाठी शिजवून देणार आहोत। आता आपला चिकन मसाला रेडी झाल्यानंतर आपण पाव किलो कलेजी घेतलेली आहे। यामध्ये मी चिमूटभर हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला मिक्स करून घेणार आहे। ही कलेजी 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे। आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून आपण ही कलेजी फ्राय करण्यासाठी टाकणार आहोत। कलेजी फ्राय होत असताना आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि ही कलेजी दोन्ही बाजूने पलटून आपण 2 ते 3 वेळा चांगली फ्राय करून घेणार आहोत। अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा पलटून आपण ही कलेजी फ्राय करून घेतलेली आहे। आता आपली कलेजी फ्राय झाल्यानंतर आपण बनवणार आहोत अंडा मसाला, ज्यासाठी मी इथे 5 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि एका पॅनवर 2 चमचे तेल टाकून त्यावर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ टाकून आपण ही अंडी फ्राय करून घेणार आहोत। आता एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेणार आहोत। त्यावर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, हे सर्व आपण एकत्र परतून घेणार आहोत। आता यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो,
एक बारीक चिरलेला कांदा हे मिक्स करून आपण पुन्हा 2 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. आता आपण जे सुरुवातीला कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण आपण अर्धा वाटी इथे घेणार आहोत आणि बाकी मसाल्यांबरोबर हे वाटण आपण अजून 1 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि बाकी सगळे सुके मसाले आपण परतून झाल्यानंतर यामध्ये 1 मोठी वाटी पाणी घेणार आहोत आणि 1 चमचा मीठ टाकून हे पुन्हा 2 मिनिटासाठी शिजू देणार आहोत. यानंतर जी अंडी आपण उकडून मसाल्यावर फ्राय करून घेतलेली आहेत ती आपण यामध्ये टाकणार आहोत आणि अंड्यांबरोबर ही ग्रेव्ही अगदी 2 मिनिटासाठी अजून थोडा वेळ शिजू देणार आहोत. यावर कोथिंबीर घालून आपण गॅस बंद करून घेणार आहोत. यानंतर एक भुर्जी बनवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊया. त्यावर आपण घेणार आहोत 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 बारीक चिरलेला मोठा कांदा, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व 2 मिनिटासाठी परतून यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. यानंतर यावर 2 अंडी आपण फोडून टाकून घेणार आहोत आणि ही चमच्याच्या सहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि अंडी बाकी मसाल्यांबरोबर मिक्स झाल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे आपली जी भुर्जी आहे ती अजून छान फुलणार आहे. आता इथे भुर्जी तयार झाल्यानंतर मी 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ज्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. ही मी हाताने चुरून 5 मिनिटासाठी रेस्ट करू दिली आहे आणि यावर 2 अंडी फोडून ती मिक्स करून घेतलेली आहेत. यानंतर एक पॅन गरम करून यामध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून आपण हे सर्व मिश्रण यावर टाकून घेणार आहोत. यानंतर झाकण ठेवून आपण हे एका बाजूने भाजून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने पलटून दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने पुन्हा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे ऑमलेट इथे तयार झाल्यानंतर आपण ज्वारीच्या भाकऱ्या बनवायला घेणार आहोत. इथे मी 3 भाकऱ्यांसाठी 1 मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. आपल्या भाकऱ्या नरम आणि लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला हे पीठ 2 ते 3 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि यानंतर ताटाला थोडंसं सुकं पीठ लावून आपण यावर आपल्या या भाकऱ्या थापून घेणार आहोत. तुम्हाला जर भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही ती पोलपाट लाटणं घेऊन लाटून घेतलीत तरी चालणार आहे. पीठ मळत असतानाच आपण तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. या तव्यावर मी ही भाकरी टाकून त्याला एका बाजूने पाणी लावून घेणार आहोत आणि ते पाणी सुकल्यानंतर आपण ही भाकरी पलटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरी छान फुललेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाकरी दोन्ही बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे अगदी 1 ते 1.5 तासामध्ये आपला चिकन मसाला, अंडा मसाला, अंडा भुर्जी, अंडा ऑमलेट, भाकरी, भात आणि कोशिंबीर अशी नॉनव्हेज थाली तयार झालेली आहे. माझ्या अशा साध्या सोप्या आणि छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.